नमस्कार, मी सुधीर इंगळगी. सकाळच्या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज पॉडकास्टमध्ये ऐकूयात, नासा पुन्हा एकदा चंद्र मोहीम राबवणार असून दुसऱ्यांदा चंद्रावर माणूस पाठवणार आहे. या महत्त्वाच्या बातमीसह अनिल परबांचा रिसॉर्ट तोडण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. यासह संभाजीराजेंचं नेतृत्व आम्हाला मान्य नाही असं मराठा क्रांती मोर्चाने म्हटलंय. ही चर्चेची बातमी आपण ऐकणार आहोत. आता ऐकूयात सविस्तर बातम्या. बातम्यांची सुरुवात करूयात नासाच्या बातमीनं. अमेरिकन अंतराळ संशोधन संस्था नासा पुन्हा एकदा माणसाला चंद्रावर पाठवण्याची तयारी करत आहे. आर्टेमिस एक मिशन अंतर्गत नासाचं पहिलं उड्डाण 29 ऑगस्ट रोजी होणार आहे. जर सर्व काही सुरळीत झालं तर सन 2025 पुन्हा एकदा माणसानं चंद्रावर पाऊल ठेवलेलं असेल. आर्टेमिस एक मोहिमेत नासाकडून नवीन आणि सुपर हेवी रॉकेटचा वापर केला जाणार आहे. यामध्ये एक अंतराळ प्रक्षेपण प्रणाली आहे जी यापूर्वी कधीही वापरली गेली नाही आहे. अपोलो मिशनच्या कमांड सर्व्हिस मॉड्यूल विपरीत ओरियन MPCV ही सौर ऊर्जेवर चालणारी प्रणाली या मोहिमेदरम्यान शटलवरील दबाव कमी करण्यासाठी विशिष्ट एक्स विंग शैलीतील सोलर एरे पुढे किंवा मागे फिरवता येतात. हे 6 अंतराळवीरांना 21 दिवस अंतराळात घेऊन जाण्यास सक्षम आहे. विना चालक दलाशिवाय आर्टेमिस एक मिशन हे 42 दिवस चालू शकतं. आर्टेमिस एक नासाच्या अपोलो मिशनपेक्षा वेगळा आंतरराष्ट्रीय प्रकल्प आहे. ओरियन MPCV अंतराळ वीरांसाठी US निर्मित कॅप्सूल, इंधन, पाणी, हवा यासारख्या महत्त्वाच्या वस्तू पुरवण्याची युरोपियन निर्मित सर्व्हिस मॉड्यूलचा समावेश आहे. चंद्रावर स्पेस शटल उडवण्यासाठी लागणारी ऊर्जा या पहिल्या टप्प्याच्या उड्डाणासाठी वापरली जाते. ओरियन सुरुवातीला पृथ्वीच्या कक्षेतून बाहेर ढकललं जाईल, त्यानंतर SLS दुसऱ्या टप्प्याद्वारे चंद्राच्या ऑर्बिटमध्ये ढकललं जाईल. यानंतर ओरियन ICPS मधून वेगळं होईल आणि पुढील काही दिवस चंद्राच्या परिघाभोवती फिरेल. जर आर्टेमिस एक यशस्वीरित्या पृथ्वीच्या कक्षेत पोहोचला तर तो प्रकल्पासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. मोहिमेदरम्यान ओरियन क्यूबसॅट्स म्हणून ओळखले जाणारे 10 छोटे उपग्रह देखील अंतराळात सोडेल. यापैकी एकामध्ये सूक्ष्म गुरुत्वाकर्षण आणि रेडिएशनचा चंद्रावरील सूक्ष्मजीवांच्या वाढीवर कसा परिणाम होतो ते तपासेल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचा सण बैलपोळा नुकताच साजरा झाला. याच मुहूर्तावर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी स्वित्झर्लंडमध्ये एक न्यायालयीन लढा जिंकलाय. ज्या कीटकनाशकांमुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता या कंपनीविरोधात स्वित्झर्लंडमध्ये कोर्टानं निर्णय दिलाय, जो भारतातील शेतकऱ्यांसाठी मोठा विजय ठरलाय. बैलपोळ्याच्या दिवशीच हा निर्णय आल्यामुळं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. ही घटना आहे सन 2017. स्वित्झर्लंडमधील सिंजेटा या कीटकनाशक कंपनीच्या औषधामुळं महाराष्ट्रातील तब्बल 600 शेतकऱ्यांना विषबाधा झाली होती. विषबाधा झालेल्या 1600 शेतकऱ्यांपैकी 23 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. यामध्ये यवतमाळ येथील बंडू सोनुले यांचाही समावेश होता. या घटनेनंतर या कुटुंबाच्या मदतीसाठी महाराष्ट्र असोसिएशन ऑफ पेस्टिसाइड पॉइझन पर्सन आणि पेस्टिसाइड ॲक्शन नेटवर्क इंडिया या 2 संस्था धावून आल्या. या संस्थांकडून सिंजेटा या कंपनीविरोधात स्विसच्या कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. या प्रकरणावर कोर्टात तब्बल 5 वर्ष खटला चालला. त्यानंतर स्वित्झर्लंडमधील कोर्टानं या कंपनीविरोधात निर्णय दिला. त्याचबरोबर या लढ्यासाठी लागलेला सर्व खर्च करण्याचे आदेशही कोर्टानं संबंधित कंपनीला दिलेत. PUBG ऑनलाईन विश्वात रमणाऱ्यांसाठी हा शब्द नवा नाहीये. हा एक ऑनलाईन गेम असून तरुणांवर त्यानं मोठं गारुड केलेलं पाहायला मिळतं. या गेम्समध्ये एखाद्या युद्धाप्रमाणे आभासी लढाई सुरू असते. म्हणजेच हा गेम खेळणारे एकतर एकमेकांचे मित्र किंवा शत्रू असतात. पण या PUBG एक लव्ह स्टोरी खुलल्याचं तुम्हाला सांगितलं तर विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. मध्य प्रदेशच्या रायसेन इथं राहणाऱ्या एका तरुणाचे PUBG खेळताना उत्तराखंडच्या नैनिताल इथं राहणाऱ्या एका मुलीशी प्रेमसंबंध जुळले. त्यानंतर जे काही झालं ते एखाद्या चित्रपटाच्या कथेला साजेसं ठरेल. 2.5 वर्षापूर्वी योगेश नामक एका मुलाची शीतल नावाच्या मुलीसोबत PUBG खेळताना मैत्री झाली.
या खेळात तुम्ही समोरच्या खेळाडूला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू शकता. त्यासाठी तुम्हाला त्याचं युजर आय डी माहीत असणं गरजेचं असतं. पण जर तुम्हाला युजर आय डी माहीत नसला तरी तुम्ही समोरच्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू शकता. मैत्री झाल्यानंतर हे दोघे एकत्र खेळायचे. इन गेम मायक्रोफोनचा वापर करत एकमेकांशी बोलायचे, त्यामुळं ते एकमेकांचे चांगले मित्र बनले. त्यानंतर फोनवरून त्यांचं संभाषणही सुरू झालं. या संवादातून त्यांना एकमेकांचे विचार पटले, ते एकमेकांना भेटले आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. 2.5 वर्षानंतर दोघांनी नैनितालमध्ये विवाह केला. शीतल आपला अनुभव सांगताना म्हणते की ती सायन्सच्या शेवटच्या वर्षात शिकत होती. पबजी गेम खेळायला तिला आवडायचं. शीतलचं कुटुंब या विवाहाच्या विरोधात होतं, पण नंतर सर्व काही सुरळीत झालं. श्रोते हो, आता घेऊयात घडामोडींचा वेगवान आढावा. पुण्यातल्या पाषाण तलावावर महापालिकेकडून जोडप्यांना फिरण्यास बंदी घालण्यात आली होती, पण पालिकेच्या या निर्णयाविरोधात नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया यायला लागल्यानंतर अखेर नमतं घेत पालिकेनं ही बंदी मागे घेतली. पालिकेच्या निर्णयाला राईट टू लव या संघटनेच्या वतीनं विरोध करण्यात आला होता. हा निर्णय मागे घ्यावा अशा मागणीचं निवेदन पालिका आयुक्तांना आणि उद्यान विभागाला संघटनेकडून देण्यात आलंय. यानंतर हा निर्णय मागं घेण्यात आला, तसंच याबाबतचा फलकही गेटवरून काढण्यात आलाय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सरकार आणि मंत्र्यांविरोधात आक्रमक झालेले किरीट सोमय्या पुन्हा सक्रिय झालेत. अनिल परबांच्या अनधिकृत रिसॉर्टविरोधात आता सोमय्यांनी कंबर कसलीय. हा रिसॉर्ट तोडण्यासाठी किरीट सोमय्या दापोलीत दाखल झालेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या जवळचे मानले जाणारे अनिल परब यांचा दापोलीतील साई रिसॉर्ट आहे. हा रिसॉर्ट अनधिकृत असल्याचा आरोप सोमय्यांनी केलाय. हा रिसॉर्ट पाडण्यासाठी किरीट सोमय्या मोठ्या हातोड्याच्या प्रतिकृतीसह दापोलीत दाखल झालेत. भारतात सिनेमावर बहिष्कार घालण्याचा सध्या नव्या ट्रेंड आलाय. विशिष्ट वैचारिक हेतूनं हे घडतंय. आमिर खानचा लालसिंग चड्ढा हा त्याचा पहिला बळी आहे. यामुळं आमिरला मोठं नुकसान सोसावं लागलंय. त्यानंतर विजय देवरकोडांच्या लायगर सिनेमाबाबतही हे घडलंय. त्यानंतर आता बहिष्कार घालणाऱ्या टोळीच्या निशाण्यावर अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र यांचा ब्लॉकबस्टर सिनेमा शोले देखील आलाय. तब्बल 47 वर्षापूर्वी प्रसिद्ध झालेल्या या सिनेमावर आता बहिष्कार घालून काय साध्य होणार आहे हे बहिष्कार घालणाऱ्यांनाच ठाऊक. पण या बॉयकॉट मोहिमेअंतर्गत सोशल मीडियावर शोलेविषयी अपमानास्पद बोललं जात आहे. 70व्या दशकापासून बॉलिवूड हिंदू फोबिक म्हणजे हिंदूंच्या विरोधात लोकांच्या मनात भीती पसरत असल्याचं बहिष्कार घालणाऱ्यांचं म्हणणं आहे. भारताच्या सात्विक आणि चिराग यांनी जागतिक बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक जिंकून नवा इतिहास रचलाय. या स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताला पदक मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे. जपानची राजधानी टोकियो इथं झालेल्या उपांत्यपूर्व फेरीत भारतीय जोडीला पराभवाचा सामना करावा लागलाय. भारताचं कांस्यपदक निश्चित झालं आणि रौप्य किंवा सुवर्णपदकाची आशा संपुष्टात आली. जागतिक बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये पदक जिंकणारी ही दुसरी भारतीय जोडी आहे. यापूर्वी अश्विनी पोनप्पा आणि ज्वाला गुट्टा यांनी 2011 या स्पर्धेत पदक जिंकलं होतं. श्रोतोय हो, आता आपण ऐकूया चर्चेतील बातमी. संभाजीराजे छत्रपती यांचं नेतृत्व आम्हाला मान्य नाही अशी भूमिका मराठा क्रांती मोर्चानं घेतलीय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सह्याद्री अतिथीगृहावर मराठा आरक्षणासंदर्भात झालेल्या बैठकीनंतर त्यांनी ही भूमिका मांडली. तसंच त्यांचा आधार राखताना गंभीर आरोपही केलाय. सगळ्यात महत्वपूर्ण विषय असा आहे कालच्या बैठकीमधला की आजकाल काही लोक आमचं नेतृत्व करायला निघाले. मग नेतृत्व जर करायचं असेल आपल्याला, मग नेतृत्व करत असताना ते नेतृत्व सर्व व्यापक सर्वसमावेशक असलं पाहिजे असं माझं मत होतं. खऱ्या अर्थानं या आमच्या क्रांतीज्योती जेव्हा आमची भगिनी शहीद झाली किंवा आमची भगिनी जेव्हा अन्याय अत्याचार झाला त्यानंतर खऱ्या अर्थानं त्या सगळ्या गोष्टीला वाचा फुटल्या गेली. वाचा फुटल्यानंतर सगळे आम्ही एकत्र आलो. जे सर्व पहिल्यापासून जे सगळे एकत्र आले होते कालच्या बैठकीमध्ये त्यापैकी एकही माणूस नव्हता, मी आपल्याला या ठिकाणी ठामपणे आवर्जून सांगतो. आणि नेतृत्व करण्याची यांना जबाबदारी दिली कुणी? कोणी सांगितलं हे आमचं नेतृत्व आहे? आम्हाला अजिबात मान्य नाही. आमचं कोणीही नेतृत्व नाही, आम्ही पहिल्यापासून सांगितलं होतं छत्रपती शिवराय हेच आमचं नेतृत्व. श्रोते हो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात
धन्यवाद. रिसर्च आणि स्क्रिप्ट अमित उजागरे.